नमस्कार, मी अर्चना आरते रुचकर मेजवानीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते। आज तुमच्या कमेंट्सवरून मी एक रेसिपी दाखवणार आहे। मला कमेंट्स आली होती ती अशी की ताई पोस्ट प्रेग्नन्सी नंतर एखादी रेसिपी दाखवा, एखादी खिरीची रेसिपी दाखवा। तर खसखसीची आज मी तुम्हाला खीर दाखवणार आहे, तर चला सुरुवात करूया। खसखस थोडीशी गरम असते आणि त्याच्याने छान अशी झोप लागते, त्यामुळे आपण बघा भाजीत पण कधीही जास्त खसखस घालत नाहीत, पण बाळंतिणीला खास करून खसखस यासाठी देतात की शांतपणे तिची झोप ही पूर्ण झाली पाहिजे। तर आता आपण काय करूया, सुरुवातीला मी खसखस घेतलेली आहे, तर खसखस मी भिजत घातलेली आहे आणि आता आपण खीर करायला सुरुवात करूया। इथे मी 4 टेबलस्पून खसखस भिजत ठेवलेली आहे। साधारण 4 ते 5 तास भिजत ठेवायला लागते, तेव्हा ती मिक्सरमधनं छान ग्राइंड होते। आधी आपण काय करूया, दूध उकळत ठेवूया। इथे मी 1 लिटर घेतलेलं आहे दूध, पण मी जास्त घालणार नाही, साधारण पाऊण लिटर दूध घालूया। दूध उकळून द्यायचंय, तोपर्यंत आपण खसखस बारीक करून घेऊया। खसखस बारीक वाटून घेतलेली आहे। आता इथे मी 150 ग्रॅम खजूर घेतलेले आहेत, बिया काढल्या आहेत आणि तोही मिक्सरला वाटून घेतलेला आहे। तो आता आपण दुधात घालूया आणि मिक्स करून घेऊया। आपण इथे साखर घालत नाही आहोत, म्हणून मी इथे खजूर घातलेला आहे। जर तुम्हाला साखर घालायची असेल तर तुम्ही खजूराचे बारीक तुकडे करून घातले तरीही चालतील। आता आपण ही वाटलेली खसखस त्यात घालणार आहोत आणि आता ही छानपैकी शिजवून द्यायची आपल्याला। खसखसीनंतर ही थोडीशी घट्ट होते खीर, तुम्हाला जशी कन्सिस्टन्सी पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही ह्यात दूध ऍड करू शकतात। आता आपण ह्यात ड्रायफ्रुट्स घालूया, थोडे आता आणि थोडे गार्निशिंगसाठी ठेवूया। ह्याच्यात मी पिस्ता आणि बदाम घेतलेला आहे। अर्धा टीस्पून वेलची पावडर आणि मी ह्यात थोडंसं दूध ऍड करते आणि ह्यात आपल्याला घालायचंय 1 चमचा तूप। तूप वरून घालायचंय, आधी नाही घालायचंय। आणि आता छान अशी ही खीर होऊन द्यायची आहे। अगदी सोपी आणि पटकन होणारी आहे। साधारण 10 मिनिटं लागतात ही खीर होण्यासाठी। ही मला माझ्या आजीने शिकवलेली खीर आहे, कारण मी ह्याचा आस्वाद घेतलेला आहे। आणि हे सतत ढवळत राहायचंय, नाही तर कधी कधी दूध फाटण्याची शक्यता असते। अशा प्रकारे ही खसखसीची खीर तयार आहे। तुमच्या कमेंट्सला मान देऊन मी तुम्हाला छान छान रेसिपी दाखवणार आहे पोस्ट प्रेग्नन्सीच्या, त्यामुळे रुचकर मेजवानीला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायचंय आणि लाईक शेअर करायला विसरायचं नाही।